नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या 24 तासामध्ये राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची नोंद झाली असून 12 एप्रिल रोजी म्हणजे आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. एकीकडे अवेळी पावसाने धिंगाणा घातला असतानाच दुसरीकडे मात्र उन्हाने कहर केला आहे. शनिवारी बहुतांश ठिकाणी कमाल तापमान 39 अंशाच्या घरात नोंदविण्यात आले असून जळगाव येथे 41.1 अंश सेल्सिअस तापमान एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे. तर मुंबईचे कमाल तापमान 34.8 अंश नोंदविण्यात आले आहे. हवामान खात्याकडून मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण राज्यामध्ये कमाल तापमान सरासरीच्या जवळपास नोंदविण्यात आले आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांश शहरांचे कमाल तापमान 35 अंशाच्या आसपास आहे. मराठवाड्यात अधिकाधिक कमाल तापमानाची नोंद होत आहे. यापूर्वी मालेगाव, सोलापूर येथे कमाल तापमान सातत्याने 40 अंश सेल्सिअसपर्यंत नोंदविण्यात येत आहे. तर गेल्या 24 तासामध्ये मालेगाव येथे 41 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे. मुंबईचा विचार करता येथील कमाल तापमान अद्यापही 34 अंशाच्या घरात नोंदविण्यात येत आहे. दरम्यान पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात येत असून गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ येथेही तुरळक ठिकाणी पावसाची नोंदीत वाढ होत असून हवामानातील हे बदल कायम राहतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद शेतकरी मित्रांनो.